अशा नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आज आपण भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. खरं तर अग्गबाई सासूबाई ह्या सिरियलमुळेच बरेच जण ह्याला आसावरी घारगे म्हणू लागलेत. पण घारगे ही एक पारंपरिक रेसिपी आहे. बरेच जण ह्याला भोपळ्याचे घारगे म्हणतात, कोणी भोपळ्याच्या घाऱ्या म्हणतात. तर हे पारंपरिक घारगे कसे बनवायचे ते बघूयात. घारगे तयार करण्यासाठी लाल भोपळ्याच्या फोडी करून त्याच्या आतमधल्या बिया आणि साल काढून घ्यायचा आहे. त्यानंतर फोडी स्वच्छ धुवून कोरड्या करून एकदम बारीक किसणीने हा भोपळा किसून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने भोपळ्याचा एकदम बारीक किस असेल तर भोपळा व्यवस्थित शिजतो आणि गोळामध्ये छान मुरून एकजीव होतो. तर आता तयार किस आपण एका वाटीने मोजून घेऊयात. किस जर आपण आधीच मोजून घेतलं तर गोळाचं प्रमाण आपल्याला ठरवता येतं. तर या वाटीने हे 2 वाट्या भोपळ्याचा किस तयार झाला. त्यानंतर इथे मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. हे गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये हा भोपळ्याचा किस काढून घेऊयात. तर इथे आपण 2 वाट्या भोपळ्याचा किस घेतलाय. त्यासाठी 1.5 वाटी गूळ वापरायचा. गूळ आपण बारीक चिरून किंवा किसून कसाही मोजू शकतो. गोळाचं प्रमाण तुम्ही यापेक्षा थोडं कमी घेऊ शकता, पण वाढवू नका, कारण भोपळ्यामध्येही थोडा गोडवा असतो. त्याचसोबत घारगे थोडेसे कमी गोडच छान लागतात आणि गोळाचं प्रमाण जास्त झालं तर घारगे कडक होऊ शकतात. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. साधारण 3-4 मिनिटांनी गूळ विरघळून त्याचं पाणी झालेलं आहे. आता या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला हा भोपळ्याचा किस चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅस कमी करायचा आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनी भोपळा अजून पूर्ण शिजला नाही, पण सगळीकडून एकसारखं शिजावा म्हणून ह्याला थोडंसं परत ढवळून घ्यायचं आणि परत गॅस कमीच ठेवून यावर झाकण ठेवून याला अजून 2-3 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर एकूण 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर हा भोपळा आपण झाकण ठेवून शिजवून घेतला. फक्त 2-2 मिनिटांनी याला चेक करत ढवळत राहायचं, म्हणजे भोपळा एकसारखं शिजतो. तर आता जवळपास 80 ते 90% भोपळा आपला शिजलेला आहे. आता गुळामधलं पाणी व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी याला आपण 2 ते 3 मिनिटं मंद ते मध्यम आचेवर परतून घेऊयात, म्हणजे गुळातलं पाणी व्यवस्थित आटलं जाईल. तर
2-3 मिनिटं परतल्यानंतर गुळामधलं पाणी आटलेलं आहे. यापेक्षा जास्त कोरडं करू नका, नाहीतर मग गव्हाचं पीठ खूप कमी बसेल. गॅस बंद केलाय. आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊयात. साधारण अर्धा तासाने मिश्रण संपूर्ण थंड झालाय आणि तुम्ही बघू शकता भोपळ्याचा किस गुळामध्ये अगदी छान मुरलेला आहे. आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये 2 ते 2.5 चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे. तांदूळ पीठ घातल्यामुळे घारगे छान खुसखुशीत होतात, अजिबात चिवट होत नाही. याचसोबत यामध्ये गव्हाचे पीठ घालायचं आहे. यामध्ये गव्हाच्या पिठाचं कोणतंही मोजमाप नाही आहे. जेवढं बसेल तेवढं गव्हाचं पीठ आपल्याला अंदाज घेत घालायचं. सुरुवातीला इथे मी 1 चमचा गव्हाचं पीठ घातलं. याला आता मळून घेणार आहे आणि मग जसं पीठ लागेल तसं यामध्ये मी वाढवणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. तर मीठ घालून याला मी मळून घेतलं आहे. अजून थोडंसं पीठ ओलसर वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये साधारण पाव वाटी गव्हाचं पीठ ॲड करते आणि याला व्यवस्थित मळून घेणार आहे. तर याला मळून घेतल्यानंतर थोडंसं साधारण 2-3 चमचे दूध घालायचं आणि मग याला मळून घ्यायचं. म्हणजे मग पीठ छान मऊ भिजलं जातं आणि चवही छान येते. तर खूप जास्त सैल पीठ न भिजवता इथपर्यंत घट्ट पीठ भिजवलंय. याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया. 15 मिनिटांनी परत याला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आणि याचे समान आकाराचे मोठे गोळे करून घेऊयात. साधारण आपण नेहमीच्या पोळीला करतो त्यापेक्षा थोडा जास्त मोठा गोळा तयार करायचा. तुम्ही हवं तर पेढ्यासारखे छोटे छोटे गोळे करून ह्याला पुरीसारखं लाटूही शकता. तर आता आपण हे घारगे लाटायला घ्यायचे. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर इथे मी एकच मोठी पोळी लाटून मग हे घारगे कापून घेणार आहे. इथे आपण भोपळ्याचा वापर जास्त केला, त्यामुळे याच्या कडा चिरू शकता. तर थोडंसं जाडसर पोळी लाटून घेतली. याला आपण वाटीने कापून घेऊया. वाटीने कापून घेतलं की कडाही चिरला जात नाही आणि सगळे घारगे एकसारखे कट होतात. तर अशा पद्धतीने मी इथे साधारण पुरीपेक्षा थोडेसे जाडसर असे घारगे तयार करून घेतले. तर घारगे आपण अशा पद्धतीने थोड्याशा सोनेरी रंगावर तळून घेऊयात. खूप जास्त तळू नका, नाहीतर मग खूप कडक होतात आणि त्यामुळे मग चावले जात नाही. तर घारगे तळून झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण सगळे घारगे तळून घ्यायचे. तर मस्त असे खुसखुशीत घारगे तयार झालेत. हे घारगे आपण 4 ते 5 दिवस आरामात टिकवून ठेवू शकतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने हे भोपळ्याचे पारंपरिक घारगे म्हणजेच आसावरी घारगे नक्की करून पहा आणि कसे वाटले कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल
तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा। तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।